महाराजांचा अपमान करणाऱ्या राज्यपालांचा धिक्कार करणं हे गरजेचं होतं असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शिवरायांच्या अपमानानंतर कोश्यारींची हकालपट्टी गरजेची होती, मात्र अजूनही वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यपालांवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही असं संजय राऊत म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे कोकण दौऱ्यावर आहेत आणि कोकण दौऱ्यापूर्वी त्यांनी आज कोल्हापुरातल्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यापूर्वी राज ठाकरेंच्या हस्ते शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. अफजल खान वधाच्या पोस्टरचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. वाढती महागाई, शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, रोजगाराचा प्रश्न, सातत्यानं शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्यासारख्या महापुरुषांबाबत होणारी बेताल वक्तव्य, या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं हे आक्रोश आंदोलन केलं. अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो. माझ्या उत्तम आरोग्याची ना अमृत नोनी पॉवर प्लस. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते किल्ले प्रतापगडाच्या मुख्य बुरुजावर ध्वजारोहण करण्यात आलं. भवानी मातेला अभिषेक घालून या सोहळ्याला आज सकाळी सुरुवात झाली. त्यानंतर शिवप्रतिमा, पालखी पूजन, मिरवणूक सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. मुंबई महानगरपालिका प्रभाग रचनेची सुनावणी तहकूब करण्यात आलेली आहे. 227 की 236 यावर आज दुपारी आता 2:30 हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक राजू पेडणेकर यांनी प्रभाग रचनेमध्ये 236 प्रभाग असावे याकरता ही याचिका दाखल केलेली आहे. तर इकडे शिंदे सरकारनं 227 ची प्रभाग रचना तयार केलेली होती. राज्यातल्या 92 नगर परिषदांच्या निवडणुकाबाबत सुप्रीम कोर्टामध्ये आजही फैसला झालेला नाहीये. ही सुनावणी आता पुन्हा पुढे ढकलण्यात आली आहे. आता 13 डिसेंबरला ही सुनावणी होणार आहे. राज्यातल्या 92 नगर परिषदांमध्ये ओबीसी आरक्षण लागू करावं अशी मागणी करणारी याचिका शिंदे फडणवीस सरकारनं केलेली होती. खासदार संजय राऊत यांचा जामीन रद्द करण्यासाठी ईडीनं मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या याचिकेला राऊतांनी विरोध केलाय. राऊतांनी ईडीच्या याचिकेवर हायकोर्टमध्ये आपलं उत्तर शपथपत्राच्या स्वरूपात दाखल केलंय. पत्राचार प्रकरणामध्ये मुंबई सत्र न्यायालयानं राऊतांना दिलेला जामीन रद्द करण्यासाठी ईडीनं मुंबई हायकोर्टामध्ये याचिका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक यांच्या जामीनावर आज 3:45 मुंबई सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. यापूर्वी मलिकांचा जामीन अर्ज कोर्टानं फेटाळलेला होता आणि त्यामुळे त्यांना आज दिलासा मिळणार की त्यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होणार हे पाहावं लागणार आहे. भुजबळ प्रकरणामध्ये विशेष पीएमएलए कोर्टानं ईडीला फटकारले. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांनी दोषमुक्तीसाठी अर्ज केलेला आहे आणि त्यावर विशेष पीएमएलए कोर्टामध्ये आज सुनावणी होणार होती. मात्र 3 महिने झाले तरी ईडीनं उत्तर सादर केलेलं नाही आणि त्यामुळे ईडीचे अधिकारी या प्रकरणामध्ये गंभीर नाही आहेत का असा सवाल कोर्टानं उपस्थित केला. आता या प्रकरणात पुढची सुनावणी 20 डिसेंबरला होणार आहे. राष्ट्रगीत अवमान प्रकरणात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना अंतरिम दिलासा मिळाला आहे. शिवडी दंडाधिकारी न्यायालयातल्या कारवाई स्थगित ठेवण्याचे निर्देश कायम ठेवत विशेष न्यायालयानं पुढची सुनावणी आता 3 जानेवारी 2023 पर्यंत तहकूब केली आहे. ईडीला तपास करण्यासाठी आणखी 4,000 अधिकारी हवे आहेत. गेल्या 3 वर्षामध्ये ईडीच्या तपास प्रकरणांच्या संख्येमध्ये दुपटीनं वाढ झाली आहे आणि कामाचा हा सगळा वाढता बोजा पाहता सध्याच्या अधिकाऱ्यांच्या संख्येमध्ये तिपटीनं वाढ करण्याची मागणी ईडीनं केंद्र सरकारकडे केली आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे